नमस्कार बालमित्रांनो, स्कूल चले हम या यूट्यूब चॅनल मध्ये सर्वांचं स्वागत। हात धुवा, मास्क वापरा, सॅनिटायझरचा वापर करा, कामाशिवाय घराबाहेर पडू नका। खेळू करू शिकू इयत्ता दुसरी। विविध हालचाली व योग्य शारीरिक स्थिती, साहित्य व सहकार्यांसह करावयाच्या हालचाली आज आपण पाहणार आहोत। त्याच्यामध्ये आपल्याला पाहायचं आहे बघा, विविध हालचाली व योग्य शारीरिक स्थिती कशा करायच्या आहेत ते आपण आता पाहणार आहोत। चेंडूचे टप्पे घेणे, म्हणजे चेंडू घ्यायचा आहे आपल्या हातामध्ये आणि खाली टप्पा टाकून दुसऱ्याच्या हातामध्ये त्याने घ्यायचं, उचलायचं आहे, म्हणजे असं टप्पा पास आपल्याला हा गेम खेळायचा आहे। दुसरा आहे चेंडू हातात घेऊन फक्त जमिनीवर आदळायचा आहे। तो जसा जमिनीवर आदळेल तसा तो आपल्याकडे येईल, तसाच हाताने त्याला वर खाली करायचा आहे आपल्याला। पुढं आहे बघा, भिंतीवर चेंडू हातात घ्यायचा आहे आणि भिंतीवर काय करायचं आहे, आपल्याला फेकायचा आहे। तो त्याच वेगाने आपल्या हाताकडे येईल, परत आलं की आपल्याला भिंतीवर तो फेकायचा आहे। तसेच आपल्याला चेंडू पायानं ढकलत न्यायचा आहे बघा, चेंडू पायानं आपल्याला इकडं तिकडं चेंडू बरोबर आपल्याला धावायचं आहे। चेंडू जिकडे जाईल तिकडे पायाने ढकलायचा आहे। त्या पुढं बघा, चेंडू पायाने जोरात मारणे, ढकलत असताना अचानक काय करायचंय, चेंडूला पायानं जोरात मारायचं आहे, म्हणजे पुढं भिंतीवर कशावर तो वेगाने जाईल। त्या ठिकाणी बघा, योग्य शारीरिक स्थिती कोणती शरीराची, म्हणजे उभं राहणं पहिल्या चित्रातलं चांगलं आहे का दुसऱ्या चित्रातलं चांगलं आहे। जे बरोबर आहे त्याला बरोबर खूण करायचे आहे, चूक आहे त्याला चूक खूण करायची आहे। मांडी घालून बसणं, कोणत्या प्रकारची मांडी योग्य आहे त्याला बरोबर करायची आहे, योग्य नसेल त्याला चूक अशी खूण करायची आहे। माझी कृती, योग्य शरीर स्थिती ठेवावी, म्हणजे आपल्याला वाचन लेखन कसं करताना कसं बसायचं ते पाहायचं आहे आपल्याला। लिहिताना बघा, पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे आणि पुढं काहीतरी लिहिण्यासाठी असलं पाहिजे, असं लिहिताना आपली शरीराची स्थिती असलं पाहिजे आणि ताठ बसलं पाहिजे लिहित असताना। तसेच वाचन करीत असताना सुद्धा टेबल खुर्चीवर बसून ताठ बसून पाठीचा कणा ताठ ठेवून वाचन केलं पाहिजे। अशी योग्य शरीर स्थिती ठेवूनच आपल्याला वाचन करता आलं पाहिजे। झोपणे, झोपत असताना सुद्धा बघा, एका कुशीवर आपलं एका बाजूला ठेवून झोपायचं आहे, म्हणजे आपल्याला रात्रभर व्यवस्थित झोप लागत असते। तसंच बाकावर बसणे, बेंचवर बसताना सुद्धा बेंचला वर झोपायचं नाही, आळोखे पिळोखे देऊन कसं तरी न बसता ताठ असं बसायचं आहे। 15 ऑगस्ट 26 जानेवारीला आपण कवायत संचलन करत असतो, त्यावेळेस बघा सावधान, विश्राम अशा कृती आपण करत असतो। आता सावधान करत असताना बघा काय करायचं आहे, शरीराजवळ आपले हात, दोन्ही हात मुठी बंद, पायामध्ये 45 अंशाचा कोन असं उभं राहायचं असतं, हालायचं नसतं, कोणतीही हालचाल न करता करायचं। तर विश्राममध्ये करत असताना बघा, दोन्ही पायामध्ये अंतर आणि आपले हात काय करायचे असतात, आपल्या पाठीमागे ठेवायचे असतात। हे नेहमी लक्षात ठेवायचं आहे की सावधान आणि विश्राम करत असताना आपल्याला नेहमी पहिल्यांदा डावा पायच उचलून बाहेर टाकायचा आहे किंवा पायाजवळ आणायचं आहे, हे नेहमी लक्षात ठेवायचं आहे। आणि आता आरामसे करत असताना काय करायचं, दोन्ही पायामध्ये अंतर आणि हात आपल्या पाठीमागे ठेवायचे असतात आणि आरामसे अशी कृती करायची असते। आरामसे मध्ये थोडंसं हालचाल केली तरी चालते। धन्यवाद।